नमस्कार मंडळी. स्टोरीज आणि संवाद ही आपली जी पॉडकास्ट मालिका आहे त्यातलं आज हे नवीन पुष्प. हे एक विशेष पुष्प आहे कारण आपले आज जे पाहुणे आहेत हे विशेष अतिथी आहेत. IMDR आणि डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या दृष्टीने खूपच महत्त्वाचे अतिथी आहेत. ते म्हणजे श्री प्रमोद रावत. रावत फर्निचर हे नाव पुण्यातच नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रात सगळ्यांना माहितीच असेल. त्याचे संस्थापक आणि फाउंडर आणि डायरेक्टर आणि IMDR आणि DS च्या दृष्टीने डेक्कन एज्युकेशन सोसायटी या संस्थेचे गव्हर्निंग काउन्सिल आणि बॉडी या दोघांचेही ते चेअरपर्सन आहेत. तर त्यांच्याकडनं त्यांच्या व्यावसायिक यशाबद्दल, त्यांच्या उद्योजकतेबद्दल आणि त्यांच्या ह्या पूर्ण प्रवासाबद्दल आज आपण माहिती घेऊया. नमस्कार प्रमोदजी. नमस्कार. तुमच्या व्यावसायिककडे बघायचं झालं तर असं लक्षात आलं की तुम्ही जवळजवळ आता गेले 40 वर्ष ह्या व्यवसायात आहात. वयाच्या अवघ्या 10व्या वर्षापासून तुम्ही तुमच्या बिझनेसमध्ये आहात. तर तिथून तुमचा उद्योजकतेचा प्रवास कसा झाला आणि 10व्या वर्षी काय झालं असं की? सुरुवातीच्या काळामधला जो प्रवास आहे तो परिस्थितीमुळे घडलेला. म्हणजे माझ्या वडिलांचं मी 10 वर्षाचा असताना निधन झालं आणि त्यानंतर शिक्षण करत असतानाच आम्ही भावंड आमच्या वडिलांनी सुरू ठेवलेला कारखाना चालू ठेवण्याचा प्रयत्न करत होतो. परंतु वय पाहता आणि ती जबाबदारी पाहता इतकं ते सोपं नव्हतं. त्यामध्ये सुरुवातीचा काळ खूप खडतर गेला आणि एक साधारणपणे 3-4 वर्षाच्या आतच आम्हाला समजून चुकलं की आपण काय केलं पाहिजे जेणेकरून आपण ह्या सगळ्या प्रसंगांना यशस्वीरित्या सामोरं जाऊ लागतो. कारण परिस्थिती ती शिकवते. आणि व्यवसायाची सुरुवातच मुळात आमच्या जीवनामध्ये ज्यांना आपण व्यावसायिक कम्युनिटी म्हणून ओळखतो, मारवाडी समाज, त्या कम्युनिटीबरोबरच आमची झाली. त्यामुळं व्यवसायातले बारकावे, त्यातल्या अनेक महत्त्वाच्या गोष्टी या आम्हाला त्या समाजाच्या व्यवसाय करण्याच्या पद्धती, त्यांची मेहनत, त्यांची चिकाटी हे पाहून पण आम्हाला खूप काही शिकता आलं त्या लहान वयामध्ये. बरं. पण तुम्ही आता हे मारवाडी समाजाचा उल्लेख केला म्हणून मी मुद्दाम प्रश्न विचारतो. असं म्हणतात की त्यांच्या रक्तातच बिझनेस आहे. हे याचं कितपत खरं आहे आणि म्हणजे नक्की काय म्हणतात? हे खरं होतं असं मी एवढ्यासाठी म्हणेल की मी त्या समाजाला फार जवळून पाहतो आणि आमच्या पिढीपर्यंत लोकांमध्ये ते स्पिरिट होतं. नंतर म्हणजे पूर्वीच्या आलेल्या पिढ्यांमध्ये म्हणजे साधारणपणे आमच्या आधीच्या 1-2 पिढ्या पूर्वीपर्यंतचे लोक बाहेरनं, जवळजवळ सगळे लोक बाहेरनं आलेले आहेत. त्यांनी अपरंपार कष्टाने आपली इथं एक चांगली व्यवस्था निर्माण केली. परंतु नेक्स्ट जनरेशन ही स्थानिकच वातावरणात जन्माला आली. सुखसोयी त्यांच्यासाठी सगळ्या उपलब्ध होत्या. तर जो परिणाम आपल्याला इतर सर्व ठिकाणी जाणवतो तो तसा तिथेही जाणवतो. त्यामुळं त्याचे 2 भाग झाले की मग त्यांच्यामध्ये पण शिक्षणाची खूप आवड निर्माण झाली. तुम्हाला असं आढळून येईल की त्या समाजामध्ये सुद्धा लोक खूप शिकलेले आहेत. म्हणजे चार्टर्ड अकाउंटंट असणं, इंजिनियर असणं ही गोष्ट सहज आहे त्याच्यामध्ये. परंतु ज्या रेटनी प्रत्येक माणूस व्यावसायिक बनत होता तसं ते राहिलं नाही. म्हणजे त्यांच्याकडे आता पुढील पिढी सेम म्हणजे जी अवस्था सर्व समाजाची तीच त्यांची. म्हणजे व्यवसाय ही एक नुसती रिस्क नाही वाटत लोकांना. तो त्यांच्या एका चांगल्या शांत जीवनामध्ये खूप ताणतणाव निर्माण करणारी गोष्ट पण वाटते. जो इथल्या ओव्हरऑल समाजाची जी धारणा आहे तशीच त्यांची पण ती बनते. बरोबर. आणि ते नाही असं वाटतं की हे लोक इतके छान राहतात कमी उत्पन्नामध्ये सुद्धा, तर मग आम्ही एवढी पळापळ करायचं काय कारण आहे. त्याचा प्रभाव पडतोच. बरोबर. पण आता तुमच्या सुरुवातीच्या काळात परत आपण जाऊ आणि त्या काळी तुम्हाला असे कुठले गुण किंवा कौशल्य तुम्हाला त्या काळी लागलं ज्याचा पुढेही तुम्हाला आता गेली 40 वर्ष उपयोग होतोय? मी आता आजच्या तारखेपर्यंत म्हणाल तर मला 50 वर्ष पूर्ण झाली व्यवसायाला. माझं वय आता 68 आहे आणि 18व्या वर्षी तुम्ही फुल फ्लेज बिझनेस डिसिजन घेत होतो आणि फुल फ्लेज बिझनेस करत होतो. आम्हाला सगळ्यात महत्त्वाचा फायदा असा झाला की आम्ही वडिलांचाच व्यवसाय पुन्हा चालू केला. त्यात फाउंड्री आणि इंजिनिअरिंग हे होतं. तर यात प्रोडक्शन कसं करावं, प्रोडक्शनची कॉस्ट कशी कॅल्क्युलेट करावी, प्रोडक्टची क्वालिटी कशी मेंटेन करावी, इनपुट कॉस्ट काय, आउटपुट कॉस्ट काय, व्हॅल्यू ॲडिशन कसं होतं, तिथलं किती येणाऱ्या काळासाठी
आपण ठेवलं पाहिजे म्हणजे ज्याला आपण डेप्रिसिएटेड व्हॅल्यू म्हणतो प्रत्येक गोष्टीची, बरोबर. त्याची रिप्लेसमेंट न्यू टेक्नॉलॉजीने कशी करावी, आता बाळकडू एका व्यवसायामधनं तुम्हाला अतिशय छानपणाने मिळतं आणि तसं ते आम्हाला पण मिळालं. कारण ते तुम्हाला जर कळलंच नाही की कशात काय वजा करायचं की ज्याने राहतो तो प्रॉफिट राहतो, तर तुमचा बिझनेस फार अवघड आहे. बरोबर आहे. हां, आजकाल मी अनेक जणांशी गप्पा मारताना मला असं आढळतं की त्यांचे प्रॉफिट्स हे कित्येक वेळेला फक्त चार्टर्ड अकाउंटंटकडनंच कळतात, विच इज व्हेरी सिरियस फॉर. बरोबर. हां, तुम्हाला माहिती असलं पाहिजे, किती मोठा बिझनेस असला तरी तुम्हाला माहिती असलं पाहिजे की तुमच्या व्यवसायात काय रोज घडतंय. बरोबर आहे. हां, वर्षानंतर नाही, 6 महिन्यानंतर नाही. मला चांगलं आठवतं, मी एका पिरियडमध्ये कॅनेडिक होंडाचा डीलर होतो, तर त्या कंपनीचं जर आठवड्याला बॅलन्स शीट असायचं आणि त्याच काळात मी माहिती घेतली की एवढ्या मोठ्या कंपनीचं आठवड्याला बॅलन्स शीट असतं, तर मोठ्या कंपन्यांचं अजून काय असेल, तर त्या काळात बिर्लांचं डेली बॅलन्स शीट असायचं. हो. म्हणजे त्यांना पडता सिस्टम रोज कळवलं जायचं की आजचा खर्च किती झाला आणि बरोबर किती झाला. तर मला वाटतं ही गोष्ट आपण खूप शिकण्यासारखी आहे. मी डेअरी बिझनेस केला त्यावेळेला मला डेली बेसिसचं वर्किंग हे मला खूप फायदेशीर पडलं. कारण तुमचं नुकसान आणि नफा रोजच्या रोज जर तुम्हाला कळाला तर त्याच्यासाठी आवश्यक असणारे करेक्टिव्ह ॲक्शन तुम्ही लगेच घेऊ शकता. बरोबर आहे. ते जर तुम्हाला काही काळाने कळलं तर तोपर्यंत तुमचं बरंच कॅपिटल नुकसान झालेलं असतं, म्हणजे तुमचा तोटा झालेला असतो. बरोबर आहे. त्यामुळे अशा व्यवस्था निर्माण केल्या पाहिजे की तुमच्या व्यवसायामधून तुम्हाला रोजच्या रोज सहजपणे रीड करता आलं पाहिजे. त्यासाठी फार एक्स्ट्रा एफर्ट्स लागतात कामा. बरोबर आहे. आता तर खूप साधनं आहेत, त्यामुळे फार सोपं काम झालेलं आहे. हो. आम्ही त्या काळात सुद्धा अशी काही तंत्र वापरायचो की ज्याच्याने आम्हाला रोजच्या रोज आमचं सगळं हे गणित कळायचं. त्या काळी सुद्धा विदाऊट टेक्नॉलॉजी. बरं. पण तुम्ही मगाशी म्हणाल तसं दुर्दैवाने वडिलांचं निधन झाल्यामुळे तुम्हाला 10व्या वर्षी लवकर बिझनेसमध्ये पडायला लागलं. पण मग तेव्हा तुम्हाला गायडन्स कोणाकडनं मिळत असे? दुर्दैवानी म्हणजे तसा गायडन्स आम्हाला आमच्या व्यवसायाकडनं मिळाला शेवटी. म्हणजे जो लहानपणापासून त्याचं क्रेडिट मी माझ्या वडिलांना देईल की आम्ही खूप लहान असल्यापासून सुद्धा ते आम्हाला एवढी लहान मुलं असून सुद्धा सुट्टीच्या काळामध्ये पूर्ण वेळ व्यवसायामध्ये बसवायचे. ते म्हणजे घराला लागूनच कारखाना होता. ओके. इव्हन दो अगदी दर आठवड्याला पगार चालायचा ना, तर त्याचे नोटा मोजून ठेवायच्या आणि त्या कार्डवरती त्या माणसाचं काम किती झालंय त्याचा गुणाकार करून त्याचं किती रक्कम देणं आहे, त्याचा काही ॲडव्हान्स असेल तर वजा करून ती किती रक्कम आहे, हे इतक्या लहान वयामध्ये आम्हाला प्रशिक्षण होतं. ओके. किंवा अगदी काहीच नसेल तर संध्याकाळी बाहेर निघणाऱ्या कामगारांची झडती घेणं, हे वॉचमनला बाजूला ठेवायचं आणि आपण झडती घ्यायची. ओके. तर त्यातनं धीडपणा खूप येतो तुमच्या. म्हणजे तुम्ही लहान वयामध्ये समोरच्याला घाबरत नाही, दॅट इज व्हेरी डिफरंट थिंग. आणि तुमच्यामध्ये एक नकळत एक लिडरशिप डेव्हलप होते की हुकमत निर्माण होते की आम्ही म्हणू तशा गोष्टी आम्ही करण्याचा आमच्यात साहस आहे. करेक्ट. पण तरी ह्या जरी का गोष्टी शिकल्या, घरच्यात शिकल्या, म्हणजे लर्निंग ऑन द जॉब म्हणतो आपण, तसं झालं तुमचं. पण तरी त्या काळात निर्णय घेणे खूप तेवढी क्षमता नसते. ते कसं आलं तुम्ही? ते कसं काय मला तर स्वतःला असं कित्येक वेळा वाटतं की परिस्थितीने जे माणूस शिकतो त्याचा एवढा मोठा गुरु कोणीच नाही, तुम्हाला सांगतो. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे की आम्ही व्यवसाय आमच्या चरितार्थासाठी करत नव्हतो. फार आश्चर्याची गोष्ट वाटेल तुम्हाला. हो, मी आता आम्ही व्यवसाय हा व्यवसायाच्या पॅशनमुळे करत होतो. त्या काळात सुद्धा जेव्हा आमच्या पुढे अपॉर्च्युनिटी होती, माझे थोरले बंधूंचं ग्रॅज्युएशनच्या दिशेने शिकत होते, आम्ही दोघं भावंडे शिकत होतो, दोन्ही धाकट्या बहिणी शिकत होत्या. पण आम्ही मात्र ते वेळ घेतलं होतं की आपल्याला वडिलांसारखं छान मोठं बिझनेसमन बनायचं आहे आपल्याला. आणि बिझनेसमन बनण्याची जे बाळकडू आम्हाला मिळालं होतं ते म्हणजे एकच होतं की त्याचं पॅशन पाहिजे. म्हणजे काय, आम्ही जे उत्पादन निर्माण करतो त्यांनी लोकांना आनंद आणि समाधान मिळालं पाहिजे. त्याची क्वालिटी म्हणजे त्याची गुणवत्ता उत्तम असली पाहिजे, ते टिकाऊ असलं पाहिजे. आणि जो नफा होईल हा त्यातला एक प्रॉडक्ट आहे. तुमची ओळख निर्माण होणं हा खूप मोठा प्रॉडक्ट आहे. तुम्ही एका समाजाशी जोडले जाता, असे अनेक बेनिफिट्स हे तुम्हाला तुमच्या व्यवसायाच्या माध्यमातून मिळतात. म्हणून मी मजेने नेहमी म्हणतो तरुण मुलांना की व्यवसाय ही स्वतःच्या गरजेसाठी करायची गोष्ट नाही आहे. व्यवसाय हा फक्त व्यवसायाच्या गरजेसाठी करणारा माणूसच त्यात यशस्वी होतो. कारण तुमच्या गरजांसाठी तुम्ही बिझनेस कराल ना, तर तुमचा फोकस बिझनेस हा कधी होऊच शकत नाही. बरोबर. आणि जो मनुष्य फक्त बिझनेसवर फोकस ठेवून काम करतो की माझा बिझनेस रडतोय आत्ता, त्याला काय अडचण आहे, त्याची नेमकी कमतरता कुठे आहे, त्याला चांगली मॅनपॉवर पाहिजे का, त्याला
तंत्रज्ञान पाहिजे का, त्याला मार्केट नवीन शोधली पाहिजे का, हे सगळं बिझनेस तुम्हाला ओढून सांगत असतो. ते ऐकण्याकरता तुम्ही त्याशी एकरूप असायला पाहिजे. बरोबर आहे. मला वाटतं की ते फक्त पॅशननी घडतं. म्हणून पॅशन, तुमच्या प्रकृतीत पॅशन असलं पाहिजे. म्हणजे तुम्ही खूप विद्वान आहात, तुम्हाला खूप जगाची माहिती आहे, तुमचं खूप मोठं शिक्षण आहे, हे तुमच्या व्यवसाय बनण्याच्या दृष्टिकोनातून पुरेसं अजिबात नाही. व्यावसायिक दृष्टिकोनातून तुम्हाला एक एंटरप्रेन्योर बनायचं तर पॅशनच पाहिजे. मग त्यासाठी तुमचं शिक्षण कुठलंही चालू शकतं. व्यवसायाचं चित्र पूर्ण होतं ते पॅशनमुळे, फक्त पॅशन, बाकी नाही. म्हणजे माझा तरी जीवनाचा अनुभव हा मी पाहतो. कारण मी अनेक लोकांना माझ्या जीवनाच्या काळात पुण्यामध्ये अनेक व्यवसायांमध्ये येताना पाहिलं. त्यांची खूप वेगाने प्रगती झालेली पाहिली आणि कालांतराने ते लोक म्हणजे व्हॅनिश पण झाले. टिकून राहिलेले लोक फार कमी राहिले. आणि त्याचं एकमेव कारण की त्यांनी व्यवसायाशी कधी प्रतारणा नाही केली. आणि व्यवसाय म्हणजे काय, तर व्यवसायाच्या मागे असणारी त्याची ज्या उद्दिष्टासाठी तुम्ही काम करता ते तुम्ही काही बदला. म्हणजे आम्ही इंजिनिअरिंग केलं, फाउंड्री केलं, त्याच्यानंतर टिळक रोडला आमचं कन्झ्युमर ड्युरेबलचं दुकान होतं, TV असं फ्रीज, वॉशिंग मशीन याचं. त्यानंतर मी कन्स्ट्रक्शन बिझनेसमध्ये आलो, त्यानंतर मी ऑटोमोबाईल बिझनेसमध्ये आलो, त्यानंतर मी डेअरी बिझनेसमध्ये आलो. ह्या सगळ्या व्यवसाय दिसायला वेगवेगळे आहेत. किंवा आता अगदी फर्निचरमध्ये मूळ फंडामेंटल क्लिअर आहे की आम्ही पहिल्यांदा आम्हाला आनंद देईल असं काम करणार, म्हणजे आम्ही चांगलं काम करायचं. बरोबर. आणि आमच्या व्यवस्थेत जे लोक जोडलेले आहेत त्यांना आनंद वाटला पाहिजे अशी व्यवस्था निर्माण केली पाहिजे. म्हणजे माझ्या कामगारांना त्यांचे पगार वेळेवर मिळत आहेत का, ते रास्त पद्धतीचे कायद्याला धरून असणाऱ्या सगळ्या फॅसिलिटी त्यांना मिळत आहेत का, सरकारची देणी वेळच्या वेळेला जात आहेत का. म्हणजे तुम्ही समाजाचं जे देणं असतात ते सगळं वेळच्या वेळेला. म्हणजे मला फार अभिमान वाटतो ही गोष्ट सांगायला की डेअरी बिझनेसमध्ये असताना 30 वर्ष आमची एकमेव डेअरी होती अशी की तिचं पेमेंट एक दिवस आधी व्हायचं, 15 दिवसांनी पेमेंट असायचं ते, पण कधी नंतर व्हायचं नाही. असा 30 वर्षात एकदाही खंड पडला नाही की जेव्हा लोक महिने मागं पुढं करायचे आणि शेतकरी ते चालून घ्यायचा. आणि आमची दुसरी ऑफर अशी होती शेतकऱ्यांना की त्यांची अर्जन्सी असेल तर त्यांनी पुण्यात यावं आणि त्या दिवसापर्यंत टाकलेले दुधाचे पैसे त्यांनी लगेच घेऊन जा, कारण ते त्यांचे पैसे. तर कायम आपण जे देणं लागतो ते कायम ते देणं आहे ते आपलं नाही, जरी आपल्या खिशात असलं तरी. इतक्या सरकारचं देणं म्हणजे तुमचे टॅक्सेस असतात ते तुम्ही कलेक्ट केलेले असतात. कामगारांचा प्रॉव्हिडंट फंड असेल, ESI असेल, बोनस असेल, ह्या सगळ्याचे प्रोव्हिजन तुम्ही केल्याशिवाय तुमचं प्रॉफिट कॅल्क्युलेट करणं, तुमच्या टेक्नॉलॉजी रिप्लेसमेंटसाठी सुद्धा तुम्हाला भांडवल ठेवावं लागतं. ते न ठेवता तुम्ही ते पैसे स्वतःसाठी वापरले तर तुम्ही व्यवसायाबरोबर न्याय केलं नाही असं. व्यवसायाबरोबर न्याय करणं म्हणजे जे व्यवसायाला टिकवेल असं पहिलं सगळं करणं आणि त्यानंतर तुमची गरज. बरोबर. पण मला एक मूलभूत प्रश्न विचारायचा वाटतो की सुरुवातीला कुठलाही नवीन आपण व्यवसाय चालू केला की तो असा रडत खडतच असतो. असं पहिल्या दिवशीपासून आपण प्रॉफिट नसतो, कारण काय आपण भांडवल टाकतो, मग हळूहळू धंदा वाढतो. तर सुरुवातीच्या काळापासूनच तुम्ही पॅशन तर म्हणालातच, पण विश्वासार्हता आणि तुम्ही एक इम्पॉर्टंट महत्त्वाचं बोललात की क्वालिटी हे करणं. तर क्वालिटी ऑलवेज कम्स ॲट अ कॉस्ट म्हणतात तसं. तर खूप असे लोक असतात की सुरुवातीच्या काळात ते कटिंग कॉर्नर्स म्हणतात तसं येणं कारण आपल्याला धंदा वाढवायचा आहे आणि मग जसं परिस्थिती सुधारेल तसं मग आपण जरा थोडं त्याच्या. मला असं वाटतं की एका चांगल्या व्यवसायाचं प्रिन्सिपल हे आहे की तुमच्याकडे जर कुठली USP नाही आहे, म्हणजे तुमच्याकडे अशी जगावेगळी गोष्ट नाही आहे की ज्यात तुमची मार्जिन्स वाटेल तशी लावू शकता आणि एका शॉर्ट पिरियडमध्ये तुम्ही खूप मोठे पैसे मिळवू शकता आणि तुम्ही नॉर्मल लागणाऱ्या समाजाच्या आजूबाजूच्या गरजांना ओळखून त्याच्यामध्ये स्वतःचं स्थान निर्माण करायचा प्रयत्न करता, तेव्हा त्यात पेशन्स ठेवल्याशिवाय तुम्हाला यश मिळत नाही. नॉलेज हा एक भाग झाला, पण फिलॉसॉफी त्याच्याबरोबर खूप महत्त्वाची आहे. नॉलेज तर तुम्हाला इन डेप्थ पाहिजे आणि ते मिळवण्याकरता तुम्ही लोकांच्या पायापाशी बसण्याची प्रवृत्ती बाळगली पाहिजे. म्हणजे आता मला इतक्या वर्षानंतर सुद्धा मला तुम्ही सांगितलं की तुम्हाला अमक्या ठिकाणी एक व्यवसाय आहे, तर मी त्या माणसाच्या पायापाशी जाऊन समजून घेण्याचा प्रयत्न करेल की त्याच्या व्यवसायात त्या गोष्टी काय आहेत, कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, काय नाही आहे. कारण तुम्ही जे आत्मसात करायचं आहे ते देणाऱ्या माणसाचं मन तुमच्यासाठी मोकळं होईल असं तुमचं वर्तन असलं पाहिजे. बऱ्याच वेळेला त्याची खूप ठिकाणी वाहनवा असते, सगळं पैसे देऊन आपल्याला मिळेल असं जगामध्ये सोय नाहीये. मला चांगलं आठवतं, मी फाउंड्रीचा बिझनेस करत असताना मला एक चॅलेंज आलेला होता आणि कास्टिंग होतं ते खूप मोठं आणि त्याला आतमध्ये एअर राहत होती आणि त्यामुळे टर्निंग केल्यानंतर ते
पोकळ निघायचं, पोरासिटी होते. पोरॅसिटी होती त्याला. तर आम्हाला काही केलं त्याचं सोल्युशन सापडेना. मी पुस्तकं विकत आणली बाजारातनं, वेगवेगळी केमिकल्स वापरून पाहिली, पण मला काही कळलं. मला त्या काळात कळलं की यातले एक तज्ज्ञ आहेत, ते किर्लोस्कर कंपनीमधले मोठे अधिकारी आहेत. माझा काही परिचय नव्हता, मला तेवढं बाहेरनं कळलं आणि मी त्यांच्या दारात गेलो. तर मला असं 4 वेळा गेलो, त्यांनी ते नाही आहेत असं, म्हणजे ते आत असायचे, पण लोक मला नाही म्हणून सांगून परत पाठवून द्यायचे, कारण माझी काही ओळखच नव्हती. तर मला त्याचं काही वाटायचं नाही, मी सारखा जात राहायचो त्यांच्याकडे. शेवटी घेतो त्यांना माझी कदाचित दया आली असेल. ते म्हणणार बाबा काय बाळा तुझं काम आहे, कारण मी असाच आत्ता जसं पायजमा शर्ट घातलेला, असाच पायजमा शर्ट माझा ड्रेस होता, सायकलवरनं मी जात होतो. आणि ते म्हणाले तुम्ही का वारंवार आमच्याकडे येत आहे, काय तुमचं काम आहे. तर सर म्हटलं अशी माझी फाउंड्री आहे आणि मला असं चॅलेंज आहे. त्यांना आत बसवलं, त्यांनी मला सगळं समजून सांगितली प्रोसेस, आणि मी लगेच जाऊन त्या प्रकारे केमिकल्स आणली, केलं ते काम आणि सक्सेसफुल झालो. त्यांना जाऊन सांगितलं साहेब सांगितल्याप्रमाणे यशस्वी झालो मी त्याच्यामध्ये. तर ही जी भूक आहे की थांबायचं नाही त्या ठिकाणी, की मला अडथळा निर्माण झाला तर त्याला वळसं घडून पुढे जाणारे रस्ते खूप असतात. माणसं कित्येक वेळेला सायकोलॉजिकलीच अनेक गोष्टीचे चॅलेंजेसला असं समजून घेतात की नाही हा एंड आहे. मला वाटतं मनुष्याच्या जीवनात त्याचे हातपाय आणि डोकं जोवर चालतंय ना, तो जागेवर बसून सुद्धा खूप गोष्टी करू शकतो. बरोबर आहे. ती प्रकृती पाहिजे तुमची. बरोबर. हां, आणि त्याच्यामध्ये ही मानसिकता नाही पाहिजे की हे माझ्यासाठी चाललेलं आहे, मग मात्र ते काही होणार नाही. पण मी जो प्रश्न विचारला माझं त्याचं कारण असं होतं की त्या काळात, सुरुवातीच्या काळात शॉर्टकट घेणं हे खूप सोपं असतं आणि खूप अट्रॅक्टिव्ह असतं, आकर्षक असतं. आज सुद्धा अनेक लोक तसं करताना दिसतात, तुम्हाला सांगतो. बरोबर आहे. नाही, मला विचारायचं की त्या काळात तुम्हाला असं कसं वाटलं की आपण तसं नको करायला? वाटतं की कदाचित ती प्रेरणा कुठे मिळाली? जो वारसा होता ना आम्हाला, की वडिलांचं एवढं नाव होतं, तर त्यांचं नाव खूप आदराने घेतलं जायचं. तर त्याच्यासाठी त्यांच्या बोलण्यातनं, ऐकण्यातनं ज्या गोष्टी यायच्या, तर त्याचा आम्हाला भयंकर हे असायचं की त्यांच्या नावाला कमीपणा येईल आणि तुमचे वडील इतकं उत्कृष्ट उत्पादन बनवत होते आणि तुम्ही हे काय बनवलं असं कोणी म्हणू नये. हा एक आता त्या वयामध्ये बाहेरचं जग, एक एक्सपोजर, खूप हुशार लोकांचं जगातलं किंवा तत्वज्ञान, बिझनेस बद्दलचं असलं काही नव्हतं. बरोबर आहे. आता तुम्ही आजपासून 50 वर्ष मागे गेलात तर पुण्याची परिस्थिती बघितली, लोकसंख्या बघितली, सगळं जर काढलं तर आपण एका वेगळ्या जगात राहत होतो त्यावेळेला. पण मला असं वाटतं की तुम्ही त्या गोष्टी सिरियसली घेता का नाही, किंवा कित्येक वेळेला आजही आम्ही आमच्या पुढच्या पिढीला, मुलं माझी, आता माझ्या 3 मुली जावं आता व्यवसाय बघतात, तर आम्ही अशाच गोष्टी त्यांनाही सांगत असतो. आय डोंट नो ते किती सिरियसली घेतात ते. बरोबर. परंतु त्यांनी ते सिरियसली घेतल्यानंतरचे बेनिफिट्स त्यांना जे असतात ते मिळाल्याशिवाय राहत नाही. बरोबर. हां, कारण हा सर्व ठिकाणचा अनुभव आहे जगामध्ये. तुम्हाला सांगतो ना की म्हणजे हे काही असं अवघड कोडं नाही आहे. तुम्ही फक्त फर्मली तुमची जागा सोडलेली पाहिजे, म्हणजे तुमचा विश्वास अतूट असला पाहिजे. मी आजही आमच्या, म्हणजे मला आठवतं मी डेअरी बिझनेस करत होतो, तर मी माझ्या मॅनेजरच्या नावाने लायसन्स असतं, कारण डेअरी प्रत्यक्ष तो तिथं डेअरी डिप्लोमा, कारण माझा काय डेअरी डिप्लोमा नाही त्याचा होता, त्याच्या नावाने ते लायसन्स होतं. मी त्याकडनं ॲफिडेव्हिट घेतलं होतं की मी तुला कधीही दुधामध्ये भेसळ करायला परवानगी दिलेली नाही आहे, माझं असं कुठलंही तुला सांगणं नाही आहे. आपला धंदा बंद झाला तरी चालेल प्रामाणिक करत असताना, पण कुठलं कॉम्प्रोमाइज करायचं नाही, हे तुला मान्य आहे आणि ह्या बेसिसवरतीच तुला ही नोकरी दिलेली आहे. आणि जर यात काही चूक सापडली त्याला सर्वस्वी तू जबाबदार आहेस ह्याची तुला पक्की कल्पना आहे. असं लिहून घेतलं होतं. आणि मला आठवत नाही 30 वर्षात मला एकदाही दूध माझा प्रॉब्लेम आहे. मी टेल्कोला सुद्धा 5000 लिटर दूध रोज देत असे, मला सांगतो त्या काळात रजनी आश्रमला सुद्धा माझं दूध जायचं. आम्ही एक पाहिलं की जिथे जिथे, म्हणजे माझी एवढी छोटीशी डेअरी होती, आम्ही हार्डली दिवसाला एक 15-20 हजार लिटरचं हँडलिंग करायचो, पण आमची स्वतःची म्हणजे डेली कोलिफॉर्म चेक केला जायचा की ज्याच्यावर दुधाचं लाईफ ठरतं, अशी व्यवस्थिशीर लॅब होती. त्याला एक MSc मायक्रोबायोलॉजीचा मनुष्य होता, त्याची लॅबची इक्विपमेंट सगळी होती. कारण हा इंटरेस्ट खूप होता की आपल्याला एक, म्हणजे मला चांगला वाटतं, मी लीला पुनावालाकडनं त्या काळात तो प्लांट विकत घेतला. तर मी प्लांट बसवल्यानंतर मी सहज विचारलं की अहो दूध आतमध्ये गरम होतं, गार होते, बाहेर टेम्परेचर दाखवतो, पण आपण इकडं तिकडं जातो त्यावेळेला चुकून ते टेम्परेचर कमी झालं तर दुधाला तेवढं स्पेसिफिक टेम्परेचर नाही मिळालं तर पाश्चरायझेशन योग्य होणार नाही. बरोबर. हे कसं कळेल आपल्याला? नाही म्हणे तसं नाही कळणार. म्हणलं असं कसं चालेल आपल्याला कळून ना, नुसत्या लॅब टेस्टमध्ये कळून चालणार नाही, कारण की त्याला खूप उशिरापर्यंत लोकांच्या घरी दूध गेलेलं असतं. मग मी शोध घेत होतो की असं कोण मला इक्विपमेंट देईल. तर मला सांगलीमध्ये एक मनुष्य आहे असं कळलं आणि मी सांगलीला गेलो. बरं. तो टेम्परेचरचा प्रिंटआउट निघत असेल
आणि त्याला त्यांनी सेन्सॉर लावलेले होते हा. आणि तो बजर वाचायचा ज्या हा. क्षणाला टेम्परेचर खाली खाली आहे. जाईल त्यावेळेला ते आम्ही आमची इथं लगेच इम्प्लिमेंट बरोबर. केलं. तर मला असं वाटतं ना म्हणजे मला असं इतरांना कोणाला नावं नाही ठेवायची, हा. कारण लोकांना वाटायचं हे खूप टेक्नॉलॉजी क्रेझी आहेत हा. म्हणून अशा गोष्टी करतात. बर. पण का कोण असतो माझा अगदी प्रामाणिक विश्वास आहे. म्हणजे मी एक 25 वर्षापूर्वी फर्निचर बिझनेसला सुरुवात केली तर भारतामध्ये एका सॉफ्टवेअरवरती डिझाईन टू प्रोडक्शन कॉस्टिंग प्रेझेंटेशन आणलेलं नव्हतं. माझ्याकडे रोबोटिक सिस्टीम आहे ज्याच्यामध्ये बोर्ड्स उचलून स्टॉकमध्ये ठेवले जातात आणि स्टॉकमधनं काढून मशीनला फीड केले जातात. बर. मोठाले बोर्ड्स हो. याला लागतात ते. हो. तर त्याचा रेकॉर्ड तुम्हाला एका मिनिटात मिळतं. तर त्या काळामध्ये 20 वर्षापूर्वी त्याची 1.5 कोटी रुपये किंमत होती. मी ती इन्व्हेस्ट केली त्यावेळेला. त्याचा फायदा अनेक प्रकारचा होता. माझी स्पेस वाचणं, डेली बेसिसवरती माझा स्टॉक कळणं आणि मॅनपॉवर त्याला हँडलिंगला अजिबात लागत नसल्यामुळे माणसं सुखी राहतात. करेक्ट. आणि ज्या कामामध्ये माणसांना सुख मिळतं ते तिथे टिकून पण राहण्याचा शक्यता वाढते. बरोबर आहे. आणि तुम्ही त्यांना क्वालिटी वाईज लाईफ तुम्ही जसं इम्प्रूव्ह कराल तसं तुमच्याकडे काम करणारा माणूस हा तुमच्या कुटुंबाचा खऱ्या अर्थाने भाग आहे, तुम्ही प्रूव्ह करता. बरोबर आहे. नाहीतर मग तिथे या फर्निचर बिझनेसमध्ये अनेक ठिकाणी डस्ट कलेक्टिंग सिस्टीम नसते, तुमचे कन्व्हेअर बेल्ट वापरले जात बरोबर नाही, आहे. सीझर लिफ्ट वापरला जात नाही, तर उचलाउचली करणं हँडलिंग करणं हे सगळे श्रम वापरले जातात. बरोबर आहे. मला वाटतं आपण पाश्चात्य देशांकडनं जर शिकायचं असेल ना तर त्यांचं नुसतं तंत्रज्ञान आणून चालणार नाही, ते माणसाचं मोल कसं वाढवावं यासाठी तंत्रज्ञानाचा वापर करतात. मला वाटतं ते आपण शिकणं फार बरोबर गरजेचं आहे. आहे. खूप महत्वाचं तुम्ही हा. सांगितलं की माणसांना जे हवं आहे तेच करायला हा, त्यांना पण काय वेळ मिळतो. होतं, तुम्ही माणूस स्वस्त करता त्यावेळेला प्रॉडक्ट महाग होतो. हो. माणूस स्वस्त करता तेव्हा प्रॉडक्टची क्वालिटीमध्ये कन्सिस्टन्सी राहत नाही. बरोबर. ती डिपेंडेबल होती माणसांच्या त्या काळातल्या परफॉर्मन्सवर बरोबर. किंवा त्या पर्टिक्युलर माणसावरती. तुम्ही तंत्रज्ञान वापरता त्यावेळेला सहजपणाने एकसारखी क्वालिटी तुम्हाला प्राप्त होते. हा त्यातला सगळ्यात मोठा म्हणजे कन्सिस्टन्सी इन क्वालिटी हा टेक्नॉलॉजीचा खूप मोठा ॲडव्हान्टेज आहे. हो बरोबर आहे. तुम्ही आता बोलण्याच्या ओघात अनेक व्यवसायांचा उल्लेख केला. हो. दुग्ध व्यवसाय, हो. ऑटोमोबाईल, कायनेटिकची Construction. डीलरशिप, कन्स्ट्रक्शन आणि अर्थात फर्निचर. तर हा विस्तार कसा झाला आणि म्हणजे त्याच्या मागचे कारण काय काय? खरं ऑनेस्ट कारण सांगतो मी तुम्हाला. माझी प्रकृती एका अर्थाने जशी व्यावसायिकाची आहे तशी मी थोडा म्हणणं चुकीचा शब्द आहे, मी स्पिरिच्युअल माइंडचा माणूस आहे. बरं. माझ्या जीवनामध्ये जी फंडामेंटल प्रिन्सिपल्स आहेत की आपण ही गोष्ट चुकीची करायची नाही कुठली, तर त्याशिवाय तुम्हाला जगता येत नसेल व्यवसायात तर तिथून बाहेर पडण्याशिवाय मार्ग राहत नाही, कारण तुम्ही स्पर्धा नाही करू शकत. म्हणजे कन्स्ट्रक्शन बिझनेसमध्ये सुद्धा एक टाईम असा होता की तुमची लँड असायची, तुमचा वाडा असायचा आणि तुम्ही सांगायचा की बाबा माझी लँड आहे तर मला त्याच्याबद्दल तू 4 फ्लॅट दे, 2 दुकानं दे, असे पैसे दे. आणि आम्ही बिल्डिंग बांधायला सुरुवात केली की लोक स्टेज वाईज 10%, 5% असं स्लॅब वाईज पैसे द्यायचे. बरं. आणि थोडं भांडवल आणि मोठं काम तुम्ही करू शकत असाल त्यावेळेला तुमचा प्रॉफिट तुम्ही कमी ठेवला तरी तुम्हाला परवडायचं. ते मला चांगलं आठवतं, माझी पहिली शंकरानंद इमारत जी आहे त्याचे फ्लॅट्स 1 BHKचे सगळे फ्लॅट त्यावेळेला 1.25 लाख रुपयाला आम्ही विकलेले आहेत. बरं. हा म्हणजे आजही ती इमारत अशी की तिचा रंग त्यावेळेला मारलेला तो आजही तसा. बरं. तर मला वाटतं की ह्या गोष्टी म्हणजे मला तेव्हा अनेक लोकांनी विचारलं की तुम्ही पूर्वी एक 10 बाय 10ची खोली तरी बांधली आहे का? नाही बांधली, पण ती कशी बांधायची हे मी शिकून घेतलेली आहे. म्हणजे मला आजही आठवतं आम्ही आमचं RCC डिझाईनचं काम त्यावेळेला वायस साने कन्सल्टंट म्हणून जी पुण्यातली फार प्रसिद्ध जोशी वाटवे आता JW म्हणून त्या नावाने करतात. आजही ते आमचं RCCचं काम आजही तेच करतात. तर त्यावेळेला मी त्यांच्याकडे गेलो आणि त्यांना म्हणालो की मला हे शिकून घ्यायचं आहे की तुम्ही RCCमध्ये स्टीलचा वापर करता, कॉलमच्या साईजचा वापर करता, स्लॅबच्या थिकनेसचा जो वापर करता, ह्याच्यामध्ये प्रिन्सिपल काय? ते म्हणले अरे तुला धंदा करायचा हे आमच्या पोटावर कुठं पाय आणतो. म्हणलं नाही अहो. ते म्हणले म्हणजे मी म्हणालो तुला असं, कारण म्हणलं कोणालाही शिकायची गरज नाही आहे, लोक फक्त धंदा करतायत. नाही, मी इमारत बांधतोय ना शेवटी, तर मला कोणाकडे बोर्ड दाखवायचं नाही. तर मला कळलं पाहिजे की हा कॉलमचा साईज का, मी खड्डा घेत असताना तो प्रॉपर स्टार्ट्यावरतीच त्याचं फाउंडेशन का ठेवलं पाहिजे, कारण मी नवीन शिकतोय हे तर मला माहिती असलं पाहिजे आणि ते योग्य माणसांकडनं माहिती असलं पाहिजे. तर मला वाटतं तो पहिला प्लॅन सुद्धा मी स्वतः बसून तयार केलेला आहे. कारण इंजिनिअरिंग मधनं डिझाईन पाहणं, 3D व्ह्यू करणं आणि त्याला समजणं ह्याची ॲबिलिटी खूप लहान वयातच एस्टॅब्लिश झालेली होती. इंजिनिअरिंग मला वाटतं ह्याच्यासारखं सुंदर शास्त्र नाहीये, म्हणजे जे पाया आहे तुमच्या जीवनाचा सगळीकडे, सर्व गोष्टींच्या मागचा कार्यकारण भाव तुम्हाला चटकन समजावा ही ताकद जी आहे ती इंजिनिअरिंग ह्या
पण आता तुमच्याशी बोलताना असं लक्षात आलं की तुम्ही ज्याच्यात पडता त्याच्यात खोलावर जाऊन करता. हा. पण आता 7-8 वेगवेगळे व्यवसाय तुम्ही केले, त्याच्या प्रत्येकाच्या उठा भाषा काढायला लागल्या. बरोबर. म्हणजे मला आठवतं ना, मी दुधाचा व्यवसाय सुरू करण्यापूर्वी मी एक असा एस्टॅब्लिश पुण्यामध्ये ऑटोमोबाईल कन्स्ट्रक्शन आणि तुमचे ड्युरेबलचे शोरूम हा. असं छानपैकी चाललेलो होतो. हो. आणि त्या काळात माझी शेती फार्म हाऊस नसरापूरला, हा. तर मी ठरवलं की गाय पाळायची. बर. मला फार आवड होती गाय, बर. म्हणून मी घरी गाय पाळली. मित्रमंडळामध्ये राहतो तिथे गाय पाळली. एकाच्या 2 गायी झाल्या, 2चे 3 तिथं त्या बंगल्यामध्ये गायी होत्या माझ्या. बर. आणि सहजपणे ऑब्झर्वेशन सुरू झालं की गाय दूध किती देते आणि गायीची इनपुट कॉस्ट काय असते, मग तिचं वय काय, मग ती कोणत्या जातीची आहे, मग तिच्या किती वेतं होतात, मग ते दूध घटत कसं जातं, मग तिचा जो सायकल असते पुन्हा प्रेग्नन्सी राहण्यासाठी त्यातला आपण ज्याला खाटी राहण्याचा काळ असतो तो काय असतो, मग कोणती जनावरं अशी आहेत. मग तेव्हा कळलं याची जास्त माहिती बायफमध्ये मिळेल. मग मी रेग्युलर बायफमध्ये जायला लागलो. मग माझी गाय म्हणून एक पुस्तक लिहिलं होतं डॉक्टर सिद्धेंनी. त्यांना जाऊन पर्सनली भेटलो, त्यांची पुस्तकं घेतली. त्याचं अगदी असं म्हणजे आपण म्हणतो ना की तुमचे ज्ञानेश्वरीचं वाचन कसं करतो ना मनुष्य भक्त माणूस, तसं त्या पुस्तकांची वाचनं केली. जगात ज्यांनी कुणी गायीवर लिहिलेले. मला असं वाटतं की तुम्ही कुठल्याही एका विषयाला बांधील झाला नाही ना, तर जगामधलं सगळं ज्ञान तुमच्यासाठी कायम उपलब्ध आहे. तुम्ही ज्यात इंटरेस्ट घ्याल ना ते तुम्हाला उपलब्ध आहे. त्याचं सर्टिफिकेट मिळवायची आवश्यकता नाही. आणि जितकं इंटरेस्ट घ्याल तितकं कमीच आहे, त्याला डेप्थ आहे त्याला. बरोबर. मला चांगलं वाटतं ना. मग मी विचार केला की आपण 100 गायी काना पाळायच्या. म्हणून मी त्या काळात 40 वर्षापूर्वी मी इस्रायलला गेलो. तिथे 1 महिनाभर राहिलो, किबुजमध्ये राहिलो आणि मी पाहिलं तिथं की कसं ॲटोमेशन आहे, मिल्किंग मशीन्स कशी वापरतात, गायींचे गोटे कसे डिझाईन केलेले आहेत. मी त्या काळात त्याचं व्हिडिओ शूटिंग करून आणलं सगळं. आणि आल्यावरती इथे मी तसा मोठा गोठा करायचा ठरवला. पण मला बाहेरच्या लोकांनी सांगितलं की तुम्ही ही चूक करत आहात, कारण इस्रायल आणि भारताची परिस्थिती वेगळी आहे. त्यांच्याकडं रोग असणाऱ्या जनावरांना कापून खाण्याची सोय आहे, आपल्याकडे अशी सोय नाही आहे. बरोबर. तर तुम्हाला गायींमध्ये मोठा हर्ड जर तुम्ही केलात तर त्यात लागण होऊन पसरणं आणि सगळ्यांचं भयानक आहे. आणि भारतामध्ये 100% गायींना लसीकरण झालेलं नाहीये. त्या काळामध्ये तुमच्या साखर कारखान्यांसाठी ज्या बैलगाड्या चालायच्या त्याला लाळ्या खुरकत नावाचा आजार व्हायचा, तो लगेच पसरायचा हवेने. सगळ्या प्राण्यांना तर अशा अनेक प्रकारच्या गोष्टी त्याच्यात गेल्यानंतर ते कळायच्या. मग आपल्याकडे सस्टेन होईल अशी क्रॉसब्रीड कुठली गाय असेल की जी शेतकऱ्याला पण परवडेल, मग शेतकऱ्यांना गाई घेऊन देण्याचा उपक्रम चालू केला. आणि मग ते दूध कलेक्ट करावं आणि ते बाजारात द्यावं असं सुरू केलं. तेव्हा लक्षात आलं की ते नुसतं गार दूध देऊन काही उपयोगाचं नाही, कधी काळी ते फाटून जातं. मग ठरलं नाही. त्याच काळामध्ये मला वाटतं 92ची गोष्ट असेल, अटलीजींचं गव्हर्नमेंट होतं आणि मिल्क अँड मिल्क प्रॉडक्ट ऑर्डर असा एक कायदा आला. त्यात त्यांनी इनिशियली 10,000 लिटरपर्यंतची डेअरी टाकण्यासाठी तुम्हाला कोणाच्या परवानगीची आवश्यकता नाही असं पहिलं केलं. लोकांना माहिती पण नाहीये, पण आपण त्या आधीपासून लोक डेअरी करतात तेव्हा आपल्याला वाटतं की हे सगळ्यांना उपलब्ध होतं. नाही, खाजगीकरणामध्ये डेअरीचा पहिला कायदा होता त्यावेळेला मिल्क अँड मिल्क प्रॉडक्ट ऑर्डर असं 92 साली. आणि मग आम्ही त्याचा आधार घेऊन आम्ही पहिली डेअरी सुरू केली आणि हळूहळू शिकत गेलो त्यात. पण हे डेअरी पण हे 7-8 वेगवेगळे तुम्ही व्यवसाय, तर याच्यात सगळीकडेच तुम्ही ग्राहकभिमुख कसे राहिलात? आता तुम्हाला सांगतो ना की त्या काळामध्ये मला जनता बँकेकडनं कर्ज घ्यायचं होतं. तर त्यांनी सांगितलं की आमच्या हे सगळं तुमचं अप्रायझल करणाऱ्या माणसाची एवढी फी आहे. तर म्हटलं बाबा तो काय अप्रायझल करणार, मी जे सगळं लिहून देणार तेच तो बघून आकडेवारी बघून देणार ना, त्याची फी देणं मला योग्य वाटत नाही. यू अपॉइंट सच पर्सन की जो म्हणेल हे तुझी चुकीची कल्पना आहे, ह्या गोष्टी तुला नीट माहिती नाही, तर तुला असं केलं पाहिजे. मग मी त्याला किती पैसे द्यायला तयार आहे. ते म्हणजे ठीक आहे. मग त्यांनी त्यावेळेला राजाभाऊ चितळेंना माझा अप्रायझल करायला सांगितलं. आणि मग राजाभाऊंनी मला सगळं बघितल्यानंतर म्हणले तुझा अभ्यास खूप छान आहे, फक्त एक गोष्टीचं उत्तर मला मिळत नाहीये की दूध जर तुझ्याकडे सरप्लस राहिलं, कारण तू गाईच्या दुधाचा विचार केलास फक्त, आणि त्या काळात चितळे गाईचं दूध विकत नव्हते. तर ते म्हणले तू याच्यानं दूध शिल्लक राहिलं त्याचे पदार्थ तयार करणं आणि त्याची विक्रीचा काय विचार केलाय का. म्हणलं मला असं वाटतं की कमी दराने का होईना दूध विकून टाकणे किंवा त्याची पावडर करणे जास्त अधिक फायदेशीर आहे. कारण की मला गाईचं दुधाला एस्टॅब्लिश होणं हा माझा मेन चॅलेंज होता. पण मला काही लोकांनी असं विचारलं की तुम्ही म्हशीच्या दुधात का गेला नाही. तर पहिली गोष्ट, मी ज्या भागात व्यवसायात होतो त्या भागामध्ये म्हशीच्या दुधाची उपलब्धी नव्हती, नंबर 1. नंबर 2, म्हैस हा प्राणीच असा आहे इट्सल्फ की तो एका काळात त्याचं दूध खूप जास्त असतं आणि एका काळात जवळजवळ नसतं. तेव्हा तो चॅलेंज सगळ्यांनाच आहे. किती मोठं काम करणार लोकांना तो चॅलेंज आहे.
गाईच्या बाबतीत तसं नाही आहे. खास करून क्रॉसब्रीडिंग केलेल्या गायांचं 12 महिने दूध तुम्हाला उपलब्ध राहतं. ओके. आणि दुसरा एक महत्त्वाचा भाग असा की माझं इमिजिएट चॅलेंज चितळे हे मला परवडू शकत नाही. त्यांचं नाव एवढं मोठं, त्यांचं गुडविल एवढं मोठं आणि त्यांच्या प्रॉडक्टची दर्जाही तेवढा मोठा, अर्थातच. सर्वार्थाने ते श्रेष्ठ. बरोबर. तुम्ही म्हटलं आपण त्यांच्याशी कुठल्याही प्रकारची हे करणं ही कल्पनाच करू शकत नाही. बरोबर. तेव्हा कमीत कमी गाईचं दूध घेऊन गेलो आणि ते उत्कृष्ट असेल तर आपल्याला स्वतःचं एक वेगळं पॉकेट निर्माण करतं. Correct. आणि तसं ते झालं. वेगळं स्थान म्हणून झालं. आम्हाला सातत्याने कुठलाही प्रॉब्लेम नाही तर आम्ही त्या व्यवसायात टिकलो. बरं. हा मी इव्हन दो नंतर चितळेंनी गाईचं दूध काढल्यानंतर सुद्धा आमचं गाईचं दूध बाजारामध्ये येत होतं आणि कुठल्याही प्रॉब्लेम शिवाय ते टिकलं. मी त्या व्यवसायातनं बाहेर पडलो म्हणजे फक्त नेक्स्ट जनरेशनला उच्च शिक्षण दिलं. हो. त्याचे फायदे तोटे असतात. बरं. त्याला ते ग्रामीण भाग, ते शेतकरी आणि इकडे वस्तीमध्ये जाऊन ते दूध विकणं ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या ह्याच्या. आणि शेवटी आपण असा विचार करतो की आपल्या व्यवसायाचे जे सक्सेसर आहेत त्यांना जर ते आवडणार नसेल, त्यांचं जर ते पॅशन नसेल, ते माझं पॅशन आहे, त्यांचं नसेल तर त्यांच्यावर ते लादू नये कोणी पण. आणि मग मी तो योग्य वेळी योग्य माणसाला तो व्यवसाय विकून बाहेर पडलो. परत तुम्ही पॅशन हा शब्द वापरलात, तर ह्या सगळ्या ह्याच्यात सर्वात पॅशनेबल तुमचा कुठला व्यवसाय होता की अजूनही तुम्हाला वाटतं की अरे रे हा का आपण. मला 2 व्यवसाय माझ्या जीवनात खूप पॅशनेबल होते. एक डेअरीचा आणि दुसरा तुमच्या याचा कन्स्ट्रक्शनचा. बर. कारण या दोन्ही गोष्टी त्यावेळेला बघताना एका बाजूला आरोग्य आणि दुसऱ्या बाजूला मी ज्या काळात घरं बांधत होतो ना त्या लोकांना घर मिळणं ही खूप मोठी अप्रूप असणारी गोष्ट. मी तुम्हाला अभिमानाने असं सांगतो, मी जेवढ्या स्कीम केल्यात त्या कुठल्याही स्कीममध्ये मी आज गेलो तर तुम्हाला लोक एक माणूस येऊन तक्रार करणार सापडणार नाही. ते तुम्हाला येऊन सांगतील की यांच्यामुळे माझं घर झालं. ओके. या प्रकारचा व्यवहार आम्ही लोकांशी केला कारण आम्हाला याचा खूप आनंद होता की आपण कारण बनवत आहोत. ते पैसे देतच आहेत त्यांच्या घरात, हे लक्षात ठेवा. बट यू आर वन कॉज फॉर देअर होम. त्यांच्या लाईफ मधली खूप मोठी गोष्ट आहे. आणि तो काळ होता की ज्यावेळेला पेठांमध्ये लोक राहत होते, वाड्यांमध्ये लोक राहत होते. त्या काळात लोक स्वतःचं घर असावं, टॉयलेट स्वतंत्र असणं ही खूप मोठी गोष्ट होती. तुम्हाला सांगतो त्या काळामध्ये. आज कोणाला सांगितलं तर हसू येईल, पण ही लक्झरी होती. करेक्ट. आणि त्या काळात 1 BHK हेच मोठं स्वप्न असायचं. बरोबर बरोबर. मी माझी पहिली इमारत काढली त्यात 51 1 BHK फ्लॅट होते. आता त्या काळात सुद्धा बघा पार्किंगचा कुठलाही नियम नव्हता, पण मी त्या काळात कार पार्किंग पासून सगळं पार्किंग ठेवलं होतं त्या काळात. आणि मी कोणाकडनं पैसे घेतले नाहीत, ना टेरेस विकली कोणाला, ना पार्किंग विकलं, लक्षात ठेवा. ओके. आता हे कदाचित शंकर आनंदमध्ये. हा नाही त्याचं कारण तुम्हाला सांगतो ना की मूलभूत तुम्हाला जीवनात आनंद मिळणं याला जर सर्वोच्च स्थान असेल ना तर बाकी सगळ्या गोष्टी लहान होतात आणि तुम्हाला जगण्यासाठी पुरेसे आणि भरपूर पैसे मिळतातच. आता ते भरपूर कशाला म्हणायचं हे ज्याचं त्यांनी ठरवावं. बरोबर आहे. बरोबर आहे. मग आता व्यवसाय तुमचा लार्जली फर्निचरच आहे? आता फर्निचर मोठ्या प्रमाणात. ओके. तर ह्याच्यात फर्निचर व्यवसायामध्ये मगाशी तुम्ही सांगितलं रोबोटिक्स वगैरे, पण आता नवीन काय तंत्रज्ञान युग घातलंय? आणि आता काय होतंय, आता फर्निचर व्यवसायामध्ये मटेरियल्स जी आहेत, हार्डवेअर आणि मटेरियल्स ही कंटिन्युअसली अपग्रेड होत आहेत. जे फिनिशेस असतात त्याला लागणारी मटेरियल्स असतात त्याच्यामध्ये. आणि आपल्यावरती, आपल्या फर्निचर मार्केटवरती युरोपचा प्रभाव फार मोठा आहे, चायनाचा तेवढा प्रभाव नाही आहे. तर तुम्हाला त्या मटेरियल्सला प्रोसेस करण्याचे चॅलेंजेस जे असतात तसं तुम्हाला अपग्रेड स्वतःला व्हावं लागतं. ओके. मला चांगलं आठवतं, म्हणजे अशीच माझ्या व्यावसायिक फर्निचर व्यवसाय जीवनातली मोठी गोष्ट 10 वर्षापूर्वीची. बजाज ऑटो कंपनीला देशभराचे शोरूम करायचे होते. जवळजवळ 2000पेक्षा जास्त आउटलेट्स त्यांची करायची होती. आणि त्यांनी एक सिंगापूरच्या कंपनीला काम दिलं होतं डिझायनिंगचं, आणि त्यांनी त्यांचं एक काम करून त्यांना एक प्रोटो बनवून दिलेला होता. आणि त्यांना ते तसं त्यांच्या एका विशिष्ट क्वालिटीचं, विशिष्ट कॉस्टचं ते सगळं फर्निचर अख्ख्या शोरूमचं बनवून पाहिजे होतं. ओके. त्यावेळेला रथ म्हणून साहेब होते त्यांचे, आणि त्यांना कुठून कळलं की असा त्यांचा कारखाना आधुनिक आहे म्हणून ते पोहोचले. मी दुसऱ्या दिवशी पाहायला गेलो त्यांच्याकडे. ते स्टील, स्टेनलेस स्टील, ग्लास वगैरे अशा अनेक गोष्टींनी युक्त ते फर्निचर होतं. म्हणजे माझ्या नॉर्मल फर्निचरच्या कल्पनेपेक्षा ते वेगळं होतं. तर मी आपल्या टिपिकल पुणेरी यांनी म्हटलं भानगडीत नको पडायला बाबा हे आपल्या ह्याच्यात. तर ते मला म्हणाले नाही प्रमोद, हे केलं तर तूच करणार आहेस. मला वाटतं मी आयुष्यभर त्यांना स्मरणात ठेवील की ते माझ्या मागं लागले ॲक्च्युली. मी आणि आम्हाला पुढे जाऊन आम्ही 6 महिने त्यांचे प्रोटो बनवत राहिलो. आणि स्वतः बजाज सर ते पाहायचे आणि त्यांनी ते फायनल केलं.
आणि आमची एकच अपेक्षा होती की त्यांनी देशभराचं काम आम्हाला द्यावं. बर आणि तसं त्यांनी संपूर्ण देशाची ऑर्डर आम्हाला दिली. बरं. काश्मीर टू कन्याकुमारी सगळ्या 2000पेक्षा जास्त शोरूम्स हे आम्ही त्यावेळेला बनवलं आहे. आणि ह्या होत्या जे तुम्ही आधी मटेरियल वापरलं नव्हतं किंवा तसं काही केलं नव्हतं तसं नवीन थर्मोफॉर्मिंग टेक्नॉलॉजी आम्ही आमच्याकडे आणलेली होती. बरं. त्याचा वापर केला आणि ते त्यांना खूप आवडलं. ओके. हां, आजही आमच्याकडे 10 वर्षानंतर आजही काम ते चालू आहे. बजाजचं अजून तुम्ही म्हणजे करता. आता नवीन हो, डीलर येतात, हो जुने बरोबर जातात. आहे, बरोबर आहे. आता या तुमच्या सगळ्या व्यावसायिक प्रगतीमध्ये पुणे शहराचा किती काय वारसा आहे, मला काय वाटतं पुणे हेच आमच्यासाठी सर्वात महत्त्वाचं राहिलं. मग तो ऑटोमोबाईलचा बिझनेस असो, TV चा असो, आमच्याकडे व्यवसाय करत असताना आम्ही जसे ग्रो होत गेलो तसं माझ्या कुटुंबामध्ये पुण्याला माहीत असणारे माझे थोरले बंधू जे पुण्याचे माजी खासदार होते प्रदीप रावत, ते सार्वजनिक कामात होते आणि त्यांचा समाजामध्ये संघाचं काम करत असताना फार मोठा संपर्क होता त्यांचा. आणि त्यामुळं व्यावसायिक माणसाला समाजामध्ये एक विश्वास असणारं स्थान निर्माण करायला जी नॉर्मल कोर्समध्ये जी खूप मेहनत करायला लागते त्या मानाने ती आम्हाला कमी करायला लागत असते. कारण की ते जे त्यांच्या जीवनामध्ये काम करत असत त्यांची जी ओळख होती एक प्रामाणिक निष्ठावान कार्यकर्ता, तर ती ऑटोमॅटिकली ते अटॅच होतं. एका तऱ्हेने त्यांची पुण्याई होती असं हां, तर असं जसे आमचे कष्ट आमची व्यवसाय निपुणता ही जशी त्यात होती तसे म्हणजे मी माझे भाऊ थोरले प्रवीण रावत हे आम्ही दोघं जण पूर्ण व्यवसाय बघायचो. बरोबर. हे आयुष्यभर सार्वजनिक कामात होते. आजही ते पुण्याच्या भारत इतिहास संशोधन मंडळाचे अध्यक्ष आहेत. ते आजही भांडवकर इन्स्टिट्यूटचे प्रमुख आहेत. तिथेही ते काम पाहतात. ते सावरकर सदन जे आहे आपलं त्याचं काम पाहतात. तर ते पूर्ण आयुष्य त्यांनी पण असं डेडिकेशननी समाजासाठीच काम करतात. म्हणजे असं नाही की राजकारणात होतो तर राजकारण सोडून दिलं, नाही सोडून दिलं, आपले विचार झाल्याशी पक्के. बरोबर. आता तुम्ही हे तुमच्या तिघांच्या भावाबद्दल सांगितलं की एक डेडिकेशन होतं, कष्ट करण्याची ही होती. आता नवीन पिढी तुम्ही विषय घेतलात तर नवीन पिढीमध्ये तुम्हाला काय चॅलेंजेस दिसतात की त्यांच्याकडे ते तितकी काय कष्ट करण्याची क्षमता आहे किंवा तयारी आहे का, त्यांना सगळं ऐकतं पाहिजे, तुमच्या काय मत आहे आणि त्याच्याबद्दल तुम्हाला काय म्हणावंसं वाटतं? आजही मला असं वाटतं की अनेक ठिकाणी म्हणजे हायर मिडल क्लास असो, बिझनेसमॅन क्लास असो, त्यांच्याकडनं एक गोष्ट दुर्दैवाने घडते ते म्हणजे ते आपल्या मुलांना खूप प्रोटेक्ट ठेवतात. आणि त्याचा एकच दुष्परिणाम होतो की एका विशिष्ट वयानंतर जेव्हा तुम्ही मुलांकडनं अपेक्षा करता की आता तुम्ही हे सगळं केलं पाहिजे, तेव्हा फॅक्ट अशी असते की ते नेव्हर एक्सपोज टू दिस थिंग्स. आणि तुम्ही त्यांना म्हणता की नाही हे विजडम तुम्हाला कसं नाही आहे, तर ते ॲक्च्युली तुम्ही सुद्धा असं संघर्ष करून शिकलेला असता. त्यांना तो संघर्ष करू द्यायला तुम्ही परवानगी दिली पाहिजे किंवा त्या संघर्षासाठी तुम्ही त्यांना टाकलं पाहिजे. तर ते तसं होत नाही. तर मला वाटतं कुठेतरी तुम्ही वर्षभरातला एखादा महिना तरी मुलांना त्यांना असणारी सगळी जी प्रोटेक्शन आहे ती काढून घ्यावीत. मग त्यांना वेगवेगळ्या अशा ॲक्टिव्हिटीज चालतात त्याच्यामध्ये त्यांना पाठवावं की जिथं त्यांना नॉर्मल सुविधा आहेत, तिथलं टॉयलेट नॉर्मल आहे, राहण्याची खोली नॉर्मल आहे, संघर्ष आहे, चालायला जायला लागतंय, काहीतरी काम करायला लागते, कष्ट करावे लागतात, गरिबी काय असते हे फिजिकली अनुभवायला लागते. तुम्हाला जे अन्न मिळतं तुमच्या घरामध्ये आणि तुम्हाला तिथं जे खायला मिळतं ते हे सगळं तुम्हाला अनुभवल्यानंतर कळतं की तुमचा समाज आणि जीवन कसं आहे. म्हणजे मी आजही अनेक वेळेला मुलांना आग्रह करतो की आपण अशा ठिकाणी जेवायला जाऊया की जिथे नॉर्मल गरीबातला गरीब माणूस जाऊन जेवतो. तुम्हाला कळेल तिथलं उत्कृष्ट जेवण आहे, पण त्याची कॉस्ट तुम्ही इमॅजिन पण करू शकणार नाही, इतकी कमी असते. आणि त्या ठिकाणी संख्येने लोक जे येतात ते बघितलं तर तुम्ही इमॅजिन करू शकत नाही. आणि तिथेही चविष्ट रुचकर 100% तुम्ही त्या क्वालिटीला नाव ठेवूच शकत नाही. हे सगळे मिथ आहे की स्वस्त असलं म्हणजे खराब असतं. मग जी तुम्ही म्हणालात नवीन पिढी वगैरे, पण असं एक जनरल सर्वसाधारण असतं की नव्या पिढीला कष्ट करायचे नाही आहेत, त्यांना सगळं ऐकतं पाहिजे, एक्सपोजर असतं त्यांना, पण म्हणजे अटेन्शन स्पॅन कमी असतो. त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे आणि तुम्ही आता नवीन पिढीला धंदा सोपवला आहे तर तसं तुम्ही कसं मॅनेज करताय ते? मी एकतर त्यांना म्हणजे ते शिक्षणात जसं इंजिनिअरिंग MBA करून बाहेर पडले लगेचच त्यांना मी व्यवसायाची जबाबदारी दिली. त्यावेळेला मी त्यांना विचारलं हे माझं पॅशन आहे, हे तुमचं असेल तर तुम्ही हे स्वीकारा, नाही तर जशी माझ्या कुटुंबातली सर्व भावंडांची मुलं मुली हे परदेशात आहेत, अमेरिकेला आहेत, तसं तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही जाऊ शकता. तर ते म्हणाले नाही आम्हाला बाबा हा व्यवसाय करायला आवडेल. म्हटलं त्यासाठी जे कष्ट आहेत, जे शिकणं आहे
ते तुम्ही करायला चालू ठेवायला पाहिजे. बरोबर. मग त्याप्रमाणे मग ते कारखान्यात जाणं, काम करणं, दुकानात बसणं, काम करणं, जर्मनीला जाणं, तिथं नवीन ट्रेनिंग घेणं, वेगवेगळे म्हणजे जवळजवळ मला वाटतं माझ्याबरोबर मुलं 10 वेळा तरी जर्मनीला गेले असतील बरं. की ज्याची एक्झिबिशन अटेंड करणं. हो. आणि तिन्ही मुली तिन्ही जावई याच्यात नाही, आहेत? माझे 3 मुली आणि 1 जावई बरं. हे पूर्ण वेळ त्याच्यात काम पाहतात. बरं. आणि सगळेजण वेल क्वालिफाईड आहेत. हो. म्हणजे जो जावई आता आहे तो जर्मनीला MBA करून आला. तो पूर्वी इन्फोसिसमध्ये होता, नंतर तो भारत फोर्समध्ये होता. बरं. नंतर तो मला म्हणाला की म्हणजे माझी पत्नी म्हणे इतक्या वेळ इथं कामात असते आणि मी तिकडे कामात असतो, तर निदान आम्ही बरोबर असलो तर आम्ही एकमेकाच्या बरोबर तरी असू. म्हटलं हरकत नाही, तू जॉईन हो आम्हाला. बरोबर. जावई माणूस म्हटलं थोडंसं आपल्याला भीती वाटते की हो नाही, आम्हाला कसं व्यवसायाचा आम्हाला कॉन्फिडन्स आहे, बरोबर. परंतु व्यवसायात मागं पुढे झालं तरी आम्हाला त्याचं काही वाटत नाही काही. पण आपल्याला जबाबदारी वाटते ना, हो, एवढा बरोबर. उच्च शिक्षित असलेला मनुष्य, बरोबर. त्याला एक चांगला पगार असतो आणि त्यांनी पण त्या मुलांनी तो विश्वास दाखवला आणि आता ते व्यवसाय तो चांगला सांभाळतात. पण आता तुम्ही म्हणाल 50 वर्ष आहात, 60चे हो. आहात तुम्ही, तर तुम्ही हे जे आता आधुनिकता आलेली आहे, तंत्रज्ञान बदलत आहे वेगळ्या क्षेत्रात, फर्निचरमध्ये सुद्धा, त्याचा तुम्ही हाऊ हॅव यू केप्ट पेस? मला वाटतं त्याच्यासाठी ना एका साध्या दृष्टिकोनाची आवश्यकता आहे माणसाला. इफ यू आर इन बिझनेस ऑर अ नॉर्मल पर्सन, तर तुम्ही तुमच्या नकळत घरामधल्या गोष्टी बदलतात का नाही? स्टोवची जागा गॅस घेतो, गॅसच्या बरोबर तुमच्याकडं ओव्हन येतो, बरोबर. म्हणजे तुमचं काय त्याला म्हणतो आपण, त्याला मायक्रोवेव्ह येतो, हातात मोबाईल येतो. बरोबर. मग तो साधा मोबाईल जाऊन स्मार्ट मोबाईल येतो. मग पाटा- आपण ऑनलाईन परचेस करायला सुरुवात करतो, बरोबर. मग आपण ऑनलाईन पेमेंट करायला हे नकळत आपण अपग्रेड होतच असतो. हो. व्यावसायिक माणसाला हे जाणीवपूर्वक करावं लागतं. बरोबर. कारण हे जेव्हा समाजामध्ये बदल घडतात आणि त्याचा प्रभाव पडून लोक घेतात ना, तर ते घडणं वेगळं आणि तुम्ही ज्या व्यवसायात आहात त्या व्यवसायात बाहेरच्या जगात कुणीतरी खूप प्रगती केलेली आहे तिथपर्यंत पोहोचणं बरोबर. आणि त्यांच्याकडनं ते शिकून येऊन प्रथम आपण आपल्याकडे ते आत्मसात करणं की ज्या योगे आपल्याला आपल्या प्रोडक्टचे क्वालिटी, प्रोडक्शन या सगळ्या गोष्टींमध्ये इम्प्रूव्हमेंट कशी करता येईल यासाठी काम करणं. व्यावसायिकाला ते स्वतःला इनिशिएटिव्ह घेऊन करावं लागतं. बरोबर आहे. पण असं खूपदा आपल्याला म्हणजे माझ्या लक्षात आलं की जे असे 30-40-50 वर्षाचे जे बिझनेसेस आहेत, व्यवसाय आहेत, Stagnant आहे त्याच्यात. स्टॅग्नंट नाही, ते ग्रोथ असतील, पण त्यांचं काय होतं की त्यांचे जे पहिले कस्टमर असतात हां. त्या काळी म्हणजे व्यवसाय तरुण असतो, बरोबर. कस्टमरही म्हणजे बरोबर. ग्राहकही तरुण असतात. हो. आता व्यवसाय 50शीचा आला, बरोबर. ग्राहकही 50शी झाले हो. आणि ग्राहकाची जी पुढची पिढी आहे पिढी आहे, हां. ती नॉट नेसेसरीली तुम्हाला कनेक्ट होते. बरोबर, बरोबर. त्याचा तुम्ही काय हे केलाय? आम्हाला खरं सांगायचं तर फर्निचर बिझनेसमध्ये आम्ही आल्यानंतर आमची अशी कल्पना होती की आम्ही B2B साठी संपूर्ण मॉडेल तयार केलं होतं. म्हणजे मास कस्टमायझेशनची टेक्नॉलॉजी आम्ही वापरलेली होती. बरं. की येणाऱ्या प्रत्येक इंडिव्हिज्युअल माणसाला त्याच्या गरजेनुसार डिझाईन करून द्यायचं आणि ते बनवून द्यायचं. बरोबर. परंतु त्या काळामध्ये एक्साईज, व्हॅट आणि ऑक्ट्राय असे 3 कंपोनंट होते. हो. आम्ही कधी कायदा म्हणून काम केलं नाही. तर आम्ही हे टॅक्सेस सगळे ग्राहकाकडे नॅचरली एक्सपेक्ट करायचो. बरोबर आहे. ग्राहक म्हणायचं की आम्हाला असलं कुठलाही टॅक्स दुसऱ्यांना द्यायला लागत नाही, बरोबर. तर तुम्ही ते देणार मागणार असेल तर आम्हाला तुमच्याकडनं फर्निचर नको, मला बिल नको, मी हे कॅश देतो. आम्हाला- हा. हे आढळल्यानंतर आमच्या लक्षात आलं की आपण खूप मोठी चूक करून बसलेलो आहे. हो. आता आपल्याला लवकरात लवकर B2B ला शिफ्ट झालं पाहिजे. बरोबर आहे. मग B2B मध्ये लोकांना कंपन्यांना बिल घ्यायचं असतं. Correct. आता अमनवरामध्ये आम्ही मला वाटतं आजपर्यंत 5,000-1,000पेक्षा जास्त किचन्स लावली असतात. बरं. सिम्बायोसिसचं सुरुवातीचं 2,000-2,500 स्टुडंटचं हॉस्टेल, अकॅडमिक फर्निचर सगळं आम्ही केलंय. बरं. MITचं गुरुकुलचं सगळं फर्निचर आम्ही केलं. Okay. तुम्ही यू नेम एनी इंदिरा घ्या, यू नेम एनी एज्युकेशन, आम्ही सर्व ठिकाणी तिथं पोहोचलेलो. बरं. तर अशा प्रकारे आम्ही मग तिकडं आमचा मोर्चा वळवला. बरं. तर त्याचे 2 फायदे व्हायचे, क्वालिटी चांगली, कॉम्पिटिटिव्ह प्राइस, पण एका वेळेला मोठा बिझनेस मिळायचा. बरोबर. आणि हे कर भरण्याविषयी आम्हाला कुठला त्रास नसायचा. बरोबर. आता काय झालं, या गेल्या 10 वर्षात ऑनलाईन कंपन्या आल्या, हां. जीएसटी आला. हो. जीएसटी ह्या टोटल कंपोनंट पेक्षा खूप कमी आहे. हो. तो आता पण जास्तच आहे, 18% म्हणजे ही लक्झरी नाहीये. बरोबर आहे. कारण कुठल्याही माणसाला घरात राहायचं म्हणजे बसायला खुर्ची, जेवायला टेबल आणि झोपायला बेड आणि कपडे ठेवायला कपाट ही लक्झरी आहे असं माझं मत नाहीये. बरोबर आहे. पण आपलं सरकार हळूहळू त्या दिशेने जाईल अशी माझी अपेक्षा आहे. हो. की कारण की हा सर्वाधिक रोजगार देणारा व्यवसाय आहे. बरोबर आहे. तर त्या दृष्टिकोनातून पाहता आम्ही आता मोठ्या प्रमाणावरती B2B ला फोकस केलेलं आहे आणि आम्हाला त्याचा प्रतिसाद खूप चांगला मिळायला लागलेला आहे. मग आता रिटेल नाहीच आहे? रिटेल आहे. आहे, रिटेल आहे, पण पण आमचं कमी. B2B जास्त Focus होत जास्त आहे. आहे.
त्यातलं पर्सेंटेज त्याचं 22% आहे. बरोबर. आता आमचा प्रयत्न आहे की तो सुद्धा त्याच्या बरोबरीचा असावा. ओके. म्हणून आम्ही आता नुकतंच खराडीमध्ये एक एक्सपिरियन्स सेंटर चालू केलं. हो. जस्ट एक 4 महिन्यापूर्वीची बरोबर. जिथं आल्यानंतर लोकांना वेगवेगळी मटेरियल्स, फिनिश आणि एक 2-4 प्रॉडक्ट आहेत फक्त तिथे. बरोबर. आणि तिथे सगळी डिझायनर टीम असते. ओके. आणि ते तुम्हाला मग कसे कसे प्रॉडक्ट बनवू शकतात, तुमच्या रिक्वायरमेंट प्रमाणे तुम्हाला डिझाईन ऑफर करतात, कोटेशन ऑफर करतात. मग काही वेळेला पुण्यातच फॅक्टरी असल्यामुळे कस्टमर प्रेफर करतो येऊन फॅक्टरी बघायला. बरोबर आहे. माझा अंदाज आहे आजपर्यंत जेवढ्या लोकांनी फॅक्टरी व्हिजिट केली ना ते 100% लोकांनी आमचे ग्राहक बनले. पण तुम्ही अलाव करता फॅक्टरी? आम्ही फॅक्टरी व्हिजिट, मी माझा फॅक्टरीचा व्हिडिओ करून सुद्धा युट्यूबवर टाकलेला. मी पहिला मनुष्य आहे, कारण माझी अशी कल्पना होती की मला इथे काही कोणी बघू दिलं नाही. बरोबर. तर मला माझी फॅक्टरी सगळ्यांना बघायला मिळाली पाहिजे. आणि एक विश्वासार्हता येते त्याच्यात. नाही, आणि बेसिकली काय माहिती का, अगदी व्यवसाय करायचा असेल तर मी लोकांना सांगतो, मला फक्त सांगून या, कारण मी स्वतः तुम्हाला वेळ देऊन सांगेन बरोबर की यातल्या काय गोष्टींमध्ये चॅलेंजेस आहेत आणि काय नाहीये, त्यासाठी प्रिपेअर असला. करेक्ट. म्हणजे हल्ली काही रेस्टॉरंटमध्ये ओपन किचन असतं, तसंच आहे. कुणी जाऊन ओके. ओके. आमची फॅक्टरीच्या ठिकाणी खूप मोठी शोरूम आहे. बर. 2 मजल्याची खूप मोठी शोरूम आहे. तिथं सगळे प्रॉडक्ट डिस्प्लेला आहेत की त्याचे फिनिशेस कसे आहेत, बेडरूम बनल्यानंतर कशी दिसते. कारण फॅक्टरीमध्ये हे सगळे कंपोनंट असतात. बरोबर. तर कंपोनंट बघून ग्राहकाला कळत नाही की हे फर्निचर बनवतात म्हणजे नेमकं काय करतात. बरोबर. हे आमच्या लक्षात आलं म्हणून आम्ही त्यावेळेला एक इमारत मोठी बांधली होती त्याच वेळेला. आणि त्यात सगळे प्रॉडक्ट आम्ही डिस्प्ले करतो. तर ते वारंवार आम्ही रिप्लेस करत राहतो. नवीन डिझाईन येतं, नवीन फिनिशेस येतात, तसं आम्ही ते रिप्लेस करतो. परत नव्या पिढीकडे जाऊ. आता आपल्याकडे हल्ली स्टार्टअप कल्चर झालाय. नवीन उद्योजक येत आहेत, विद्यार्थी सुद्धा स्टार्टअप तयार करतात. त्यांच्यासाठी तुम्हाला काय सल्ला असेल? मला असं प्रामाणिकपणाने वाटतं, आता कदाचित लोकांचं याच्यामध्ये थोडा माझ्या मताबद्दल डिस्प्यूट असेल, प्रॉफिट नसणं बिझनेसला आणि तो प्रॉफिट कधीतरी होईल म्हणून आज त्यात पैसे टाकत राहणं, हा जो आत्ताचा कन्सेप्ट चाललेला आहे हा माझ्या बुद्धीला झेपणारा नाही. त्याची 2 कारणं तुम्हाला सांगतो की तुम्हाला 2 उदाहरणं बघायला मिळतील. LG आणि सॅमसंग हे लोक जेव्हा इंडियन मार्केटमध्ये आले तेव्हा त्यांनी इतरांना संपवण्यासाठी प्राइस हा आधार घेतला. त्यानंतर त्या कंपनीने मार्केट काबीज केलं, पण ते त्या प्रमाणात पुढची 10 वर्ष सुद्धा त्यांचा प्रॉफिट नाही निर्माण करू शकले, कारण त्यांची प्राइस वर गेली की तो कॉम्पिटिटर वर यायचा. बरोबर. तर हे जे आहे ना आता की तुम्ही 1000 कोटीचा फंडिंग घ्यायचं आणि 1000 कोटीचा बिझनेस उभा करायचा. 1000 कोटीचा प्रॉफिट नाही, 100 कोटीचाही प्रॉफिट नाही, 2 कोटीचाही प्रॉफिट नाही. फक्त म्हणजे ॲक्विजिशन कॉस्ट जी त्या बिझनेसची आहे, तो बिझनेस मिळवण्याची ती जर एवढी पटीने असेल ती, तर मला वाटतं की कधीतरी त्यातले काही लोक यशस्वी झाले दिसतील, पण मेजॉरिटीनी चॅलेंजेस हे निश्चितपणाने आहेत. कारण त्याचं सूत्र असं आहे की शेवटी ते मार्केटमध्ये जाऊन सांगतात की आमची किंमत 10,000 कोटी आहे आणि म्हणून त्याचे पैसे ते लोकांकडून मिळवतात मार्केटमधनं. ते सूत्र काय ते मला माहिती नाही, पण मी लोकांना एकच सल्ला देतो की आज लॉस होतो आणि उद्या प्रॉफिट होतो, दिस इज ऑल रमेश. रस्त्यावरती उभं राहून भेळ विकणं असो, वडा विकणं असो, नाहीतर मॅन्युफॅक्चरिंग करून काम करणं असो, यात आज तोटा आणि उद्या प्रॉफिट नावाची कन्सेप्ट नाहीये. बरोबर. तुम्ही त्या मानसिकतेत गेलात एकदा की तुम्हाला कधीही प्रॉफिट होण्याची सुतराम शक्यता नाही. बरोबर. कारण तुम्ही लूज पडता. करेक्ट. तुम्ही म्हणता अहो आता नाही उद्या होणार, हा उद्या कधी उजाडत नाही. बरोबर. टुमॉरो नेव्हर कम्स. कधी उजाडत नाही तो. तुम्हाला डे वन पासून काळजी घेतली पाहिजे की मी अत्यंत म्हणजे विनम्रतेने सांगतो, माझा कुठलाही व्यवसाय सुरुवात केली मी, तुम्हाला कधी लॉस बघायला नाही मिळालेला. अपार कष्ट करावे लागतात. मी मुलांना सगळ्यांना सांगतो, तुमचं शिक्षण, तुमचं ज्ञान, तुमचा अनुभव, तुमचं विजडम हे सगळं 4 आणे आहे, त्याच्या जोडीला 12 आण्याचे कष्ट कायम लागणार आहेत. आणि कष्ट आणि म्हणाल पॅशन लागते त्यासाठी. पॅशन नसेल तर हे कष्ट निघत नाहीत ना. बरोबर आहे. करेक्ट. पॅशन नसेल तेवढे कष्ट निघतच नाही. बरोबर. तयारीच होत नाही तशी. आता मला या वयामध्ये सुद्धा रिकाम बसवत नाही, तर मी इथली जबाबदारी घेतली एका संस्थेची आणि काम करतो इथे. अर्थातच. त्याचं कारण की ते पॅशन आहे की आपल्याला काहीतरी करायचंय. बरोबर आहे. पण आता आधी 7-8 वेगवेगळे व्यवसाय होते, आता फर्निचरच तुम्ही B2B हे करताय. पण आता इज देअर एनी अदर एक्सपान्शन प्लॅन? नाही, मला असं वाटतं की फर्निचर हा आमच्याकडच्या पुढच्या 10 पिढ्यांना पुरून उरेल असा व्यवसाय आहे. बरं. त्याचं कारण जगामध्ये किती आधुनिकीकरण झालं तरी माणसांच्या ज्या गरजा आहेत, या एक बेसिक क्वालिटी ऑफ लाईफ आपण म्हणतो, बरोबर, त्याच्यामध्ये चेंजेस होतील. परंतु बेसिक फंडामेंटल्स त्याची कधी बदलणार नाही. मी म्हणाल तसं बसायला खुर्ची, जेवायला टेबल, स्टीलचं फर्निचर वापराल, प्लास्टिकचं वापराल,
आता हे क्लायडिंग केलेलं हे प्लास्टिकचं आहे. हो पूर्वी हे सगळे लोक विनेरमध्ये करत होते. बरोबर. आता हे जास्त स्वस्त आहे. बरोबर. तर अशी रिप्लेसमेंट होत राहते. बरोबर. परंतु त्याचा अर्थ असा नाही की ते व्यवसायांना भविष्य नाही. ओके. म्हणजे जसं आता AI आल्यामुळे चॅलेंज वाटतो हो. की बाबा IT मधल्या लोकांचे काही जॉब जातील का, Correct. किंवा इतर फील्डमध्ये लोकांचे जॉब जातील का. तसं आमच्याकडे नाही. आम्ही काय म्हणतो, मी मॅन्युफॅक्चरिंगमध्ये आहोत. इथं वस्तूच प्रत्यक्ष द्यायला लागते. बरोबर. हा, त्याला पर्याय नाही काय त्याला काही. तुम्ही AI वापरून त्या मशीनमध्ये रोबोटिक्समध्ये करा, डिफरंट थिंग. पण तरी प्रोडक्ट इज फिजिकल प्रोडक्ट. प्रॉडक्ट बाहेर तुम्हाला प्रत्यक्ष एक प्रॉडक्ट द्यावा लागतो. बरोबर. हा. उद्या 3D प्रिंटिंग येईल त्याच्यात, हा. पण तरी ते बरोबर. शेवटी प्रोडक्टच आहे. बरोबर. एक शेवटचा प्रश्न की परत तुम्ही 50 वर्षापूर्वी गेलात, हा. तर जे काय तुम्ही केलं, तर आता 50 वर्षाच्या अनुभवानंतर वेगळं काय कराल? मला वाटतं की ज्या वयामध्ये आम्ही परिस्थितीने शिकत गेलो आणि ते जर आज सगळं ते शिकणं सगळं आज माझ्याजवळ असेल आणि मला जर ते शिकलेलं घेऊन मागं जर मी गेलो, तर मला वाटतं की मी असा व्यवसाय करेल की ज्याचं मला खूप लोकांना भागीदार म्हणून घेता येईल. कारण एक हा जो पार्ट होता की आपण कोणाची जबाबदारी घेतो, दुसऱ्याचा कोणाचा पैसा आपल्या कंपनीत आहे, बरोबर, कोणाचं कर्ज आहे, ते एक टिपिकल महाराष्ट्रीयन नेचर जे असतं की बाबा आपल्याला कोणाचा बोजा नको, कोणाचं देणं नको वगैरे, ही जी कल्पना आहे ही तुम्हाला खूप मोठं काम उभं करण्यापासून थांबवते. बरोबर. तर आमचं काम खूप मोठं झालं असतं जर असं 50 वर्ष मागं जाऊन मला करता आलं असतं. ओके. प्रमोदजी, तुमच्याशी गप्पा मारून फार मजा आली. धन्यवाद. थँक्यू. थँक्यू.